तो यहाँ देखुन बढ़ल यहाँ गछे पाची इरा ये सुंदर दिशुचे देखुन आरु अच्छे ताली भीतर के बोले ये सब पाची देखुन ये लद लद करछे आउ इटा पाची छे इटा भी पाची छे ये दुही बढ़ल इरा पाची छे देखुन ये पाची चार भीतर के जो तो रखुचे फ्रेंड फिर गोटे ब्लॉग रे देखा।